संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। या महाराष्ट्रानं अनेक मुख्यमंत्री पाय उतार होताना आपण बघितलेले आहेत। त्याच्यामध्ये शरद पवार साहेब असतील, विलासराव देशमुख असतील, वसंतदादा पाटील असतील, अशोक चव्हाण साहेब असतील, नारायणराव राणे असतील, मनोहर जोशी असतील। परंतु मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर एवढा तळतळाट आणि थैथयाट हा देशाच्या राजकारणामध्ये पहिल्यांदा बघायला मिळतं। आपलं मुख्यमंत्रीपद गेल्यामुळं जे काही दुःख झालेलं आहे हे ह्याच्यातनं व्यक्त होतं, हे नैराश्य आहे। त्यांचं म्हणणं काही असू दे, मुद्दा असा आहे की जो प्रकल्प अतिशय उत्कृष्ट, सुंदर, अतिशय चांगला होता 12 जानेवारी 2022ला, तो अचानक का वाईट झाला हे मला कळत नाही। आणि जे पत्र दिलेलं आहे ते स्थानिकांना विचारून दिलंय का? आज जे आम्हाला जे सांगतायत ते स्थानिकांना विचारलं पाहिजे। जे पत्र दिलंय ते स्थानिकांना विचारून दिलंय का? आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचा दबाव होता म्हणून काल काहीतरी सांगितलं गेलं, पण तो दबाव होता हे महाराष्ट्राला का सांगितलं नाही? मला असं वाटतं ही दुटप्पी भूमिका आहे। मी जाताना पत्र आपल्याकडे देऊन जातो, त्याच्यामध्ये असा जर कुठे उल्लेख असेल की लोकांना पाहिजे असेल तरच बारसू रिफायनरी आणावी तर ठीक आहे, आपण वाचावं। त्याच्यामध्ये जर असेल तर आम्ही खोटं बोलतोय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।